नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक्झाम हॉल या चॅनलमध्ये. आणि विद्यार्थी मित्रांनो, 10वीवरती ह्या जागा आहेत पहा, भारतीय रिझर्व्ह बँकेत. जर तुमची 10वी झालेली असेल तर तुम्हाला ही परीक्षा द्यायला काही हरकत नाही, किंवा ह्या जॉबसाठी तुम्ही अप्लाय करायला काही हरकत नाही. तर या पूर्ण जागा ज्या आहेत ते पहा, 870 जागा आहेत टोटल ह्या RBIमध्ये. RBI रिक्रुटमेंट 2021. आणि पोस्टचं नाव काय आहे, फीस किती असणार आहे, यासाठी सर्व काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो विदाउट वेस्टिंग एनी मोर टाइम, लेट्स गेट स्टार्टेड. तर या ग्रँड टोटल जागा आहेत 870. याच्या दोन विभागामध्ये पार्टिशन केलेलं आहे. 841 प्लस 29 अशा ह्या दोन विभागामध्ये पार्टिशन केलेलं आहे. या दोन्ही जागा आपण पाहूया की नेमका कशाच्या आहेत. तुम्हाला यासाठी रिक्वायरमेंट काय काय लागणार आहे, फीस किती लागणार आहे, नोकरीचं ठिकाण कुठं असणार आहे, सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर टोटल जागा 841. पदाचे नाव जे आहे ते ऑफिस अटेंडंट म्हणून नाव आहे. आणि याच्यासाठी जी पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता, ती फक्त 10वी आहे. 10वी म्हणल्यावर प्रत्येकाची 10वी झालेली असणार आहे. तुम्हाला ह्या जॉबला अप्लाय करायला जमू शकतं. तर वयाची अट जी असणार आहे यासाठीची ती आहे 1 फेब्रुवारी 2021 रोजी 18 ते 25 वर्षांपर्यंत. यामध्ये SC आणि STसाठी 5 वर्षांची सूट, तसेच OBC यांच्यासाठी 3 वर्षांची सूट या ठिकाणी दिलेली आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारतात तुम्हाला कुठेही हा जॉब ऑफर केला जाऊ शकतो. फी यासाठीची जी आहे ते आहे OBC, EWS आणि जनरल यांच्यासाठी 450 रुपये, तसेच SC, ST, PW आणि XM यांच्यासाठी फक्त 50 रुपये. आणि अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 15 मार्च 2021. म्हणजे आता एक 3 ते 4 दिवसामध्ये याची जी मुदत आहे ती संपुष्टात येणार आहे. तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या जर तुमची इच्छा असेल तर. याची जी परीक्षा असणार आहे पहा, ती परीक्षा असणार आहे 9 आणि 10 एप्रिल 2021 या रोजी. त्याचबरोबर तुम्ही वेबसाईट पाहू शकता, किंवा तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा ही वेबसाईट दिसत असेल, त्यावरती जाऊन तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकता. जाहिरातसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या वेबसाईटवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर अप्लाय ऑनलाईन करायची सुद्धा तुम्हाला या वेबसाईटवरून मिळून जाईल. तुम्हाला स्क्रीनवरती वेबसाईट जी दिसत आहे त्यावरती तुम्ही जाऊन हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकता. दुसऱ्या ज्या जागा आहेत 29, त्या या जागा ज्या आहेत त्याही पाहा आपण नेमकं काय काय आहे यामध्ये सुद्धा पहा. कायदा अधिकारी ग्रेड B यांच्या 11 जागा आहेत. त्याचबरोबर व्यवस्थापक तांत्रिक स्थापत्य जे असतात यांच्यासाठी पदसंख्या 1 आहे. सहाय्यक व्यवस्थापक राजभाषा यांच्यासाठी 12 जागा आहेत. आणि सहाय्यक व्यवस्थापक शिष्टाचार आणि सुरक्षा यांच्यासाठी 5 जागा आहेत. अशा मिळून या टोटल 29 जागा आहेत. यांनी यासाठीची लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे ती काही खालीलप्रमाणे आहे पहा. पद क्रमांक 1 साठी आहे 50% गुणांसह LLB प्लस 2 वर्षांचा अनुभव असणं अनिवार्य आहे. SC ST यांच्यासाठी या ठिकाणी सुद्धा 45 गुणांची अट आहे. आणि पद क्रमांक 2 साठी 60% सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी असायला पाहिजे 60%सह, आणि 3 वर्षांचा अनुभव देखील या ठिकाणी असणं अनिवार्य आहे. आणि पद क्रमांक 3 मध्ये इंग्रजी विषयासह हिंदी द्वितीय श्रेणी पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य असणं आवश्यक आहे. पद क्रमांक 4 मध्ये उमेदवार सैन्यात, नौदल, हवाई दलात कमीत कमी 5 वर्ष कमिशन सेवेचा अधिकारी असावा, असं या ठिकाणी पद क्रमांक 4ची जी आहे ती शैक्षणिक पात्रता आहे. वयाची अट आहे अशी 1 फेब्रुवारी 2021 रोजी पद क्रमांक 1 साठी आहे 21 ते 32 वर्ष, पद क्रमांक 2 साठी आहे 21 ते 35, पद क्रमांक 3 साठी आहे 21 ते 30 वर्षांची, आणि पद क्रमांक 4 साठी आहे 25 ते 40 वर्षांची. या सगळ्यांमध्ये SC आणि STंना 5 वर्षांची सूट, त्याचबरोबर OBC यांच्यासाठी 3 वर्षांची सूट या ठिकाणी दिलेली आहे. आणि या जॉबचं जे लोकेशन आहे ते मुंबई आहे. मुंबई ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जॉब तुम्हाला दिला जाईल, अपॉइंटमेंट दिले जाईल. आणि यासाठीची फीस असणार आहे OBC, PWD आणि जनरल यांच्यासाठी 600 रुपयांची फीस असणार आहे. आणि SC आणि STसाठी 100 रुपयांची फक्त ही फीस असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची जी तारीख आहे ही आजच होती 10 मार्च 2021. सॉरी, आज 11 मार्च आहे. 10 मार्चलाच हा फॉर्म भरायचा झालेला आहे. आणि याची जी परीक्षा असणार आहे ती 10 एप्रिल रोजी असणार आहे. यांची अधिकृत वेबसाईट तुम्ही पाहू शकता, जाहिरात पाहू शकता. हा जो फॉर्म अप्लाय करायचा असेल तुम्हाला तर स्क्रीनवरती लिंक दिसत असेल, तिथे जाऊन तुम्ही ट्राय करू शकता. पण याची डेट तर संपून गेलेली आहे. आता 10 तारखेलाच हा फॉर्म भरायची लास्ट तारीख होती याची. तर आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. 10वीवर तुम्हाला या जागा आहेत त्या भरायच्या आहेत. 10वीवरती हा तुम्हाला डायरेक्ट जॉब भेटणार आहे. तर होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, इतर विद्यार्थ्यांबरोबर शेअर करा ज्यांना या जागेसाठी अप्लाय करायचा असेल. अशा विद्यार्थ्यांबरोबर नक्कीच शेअर करायला विसरू नका.